नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। थंबनेल तर तुम्ही बघितलाच असेल। थंबनेलमधला लोगो कसा बनवायचा हे मी तुम्हाला पिक्सेल लॅब हे ॲप वापरून लोगो कसा बनवायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे। आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवर प्रेस करा। चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। पहिल्यांदा पिक्सेल लॅब हे ओपन करायचे। ओपन केल्याच्या नंतर न्यू टेक्स्ट येईल। त्याच्यानंतर या 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे। एडिटमध्ये जायचे आणि तुमच्या नावाचा इथं पहिलं अक्षर घ्यायचे, म्हणजे यंदा AT असं घेतो। त्याच्यानंतर या फॉन्टची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल। ते 6 फॉन्ट येतील। ते 6 फॉन्ट तुम्ही इथं फॉन्टमध्ये जाऊन माय फॉन्टमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत। तर बघा हे 6 फॉन्ट आहेत। याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देईन। तुम्ही हे फॉन्ट डाउनलोड करायचे। तुम्ही यातली फॉन्ट घेतो आणि ओके करतो। अशा प्रकारे याची साईजमध्ये जाऊन साईज वाढवून घ्यायची आहे, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी। त्याच्यानंतर अशी पण इथनं तुम्ही वाढवू शकता। जेवढं तुम्हाला मोठं ठेवायचे तेवढं तुम्ही मोठं ठेवू शकता। त्याच्यानंतर रिलेटिव्ह पोझिशनमध्ये यायचं आणि याला बरोबरमध्ये असं करून घ्यायचं। त्याच्यानंतर तुम्हाला एक कॉनची एक PNG भेटेल। व्हिडिओच्या खाली तिची लिंक देतो, तिथनं डाउनलोड करायची आणि प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीमध्ये जायचे आणि ती PNG ॲड करून घ्यायची अशा प्रकारे। आणि अशी वरती तुम्ही सेट करू शकता जशी तुम्हाला पाहिजे तशी। खाली घेतो क्रोम सेट केलेला आहे। बघा काही अशा प्रकारे आपला लोगो दिसेल। त्याच्यानंतर बघा तुम्हाला ब्लॅक याच्यामध्ये दाखवतो। बघा ब्लॅकमध्ये काय असं दिसेल। तुम्ही असं पण डाउनलोड करू शकता किंवा याची PNG करून सुद्धा डाउनलोड करू शकता। त्यासाठी वरती 3 डॉटवर क्लिक करायचे आणि एक्सपोर्टमध्ये जायचे। एक्सपोर्टमध्ये तुम्ही असं याचा ब्लॅक फोटो पण डाउनलोड करू शकता आणि याची PNG पण डाउनलोड करू शकता। त्यासाठी ट्रान्सफरमध्ये जायचे आणि PNG अशी डाउनलोड करून घ्यायची।